झोपडपट्टी गप्पा गोष्टी पुस्तकांशी जुनीच गट्टी पुन्हा करूया जरा शाळेकडे परत फिरूया चला मुलांनो चला चला मुलांनो चला चला मुलांनो शाळापूर्व तयारी भाग 13 आता आपण पाहत आहोत. तर आपण पहिलीत दाखल होणाऱ्या मुलांच्या क्षमता पाहत आहोत. तर शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास आणि गणनपूर्व तयारी या क्षमतांचा विकास होण्यासाठी आपण वेगवेगळ्या कृती पाहत आहोत. आयडिया कार्ड कृतीपत्रिकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी पाहत आहोत. आज आपण 13व्या भागामध्ये आयडिया कार्ड क्रमांक 5 व कृतीपत्रिका क्रमांक 5 याची माहिती पाहणार आहोत. तर आयडिया कार्ड क्रमांक 5 मध्ये सुरुवातीला काय दिलेलं आहे पहा. तर आपल्याला काय करायचं आहे, मराठी मुळाक्षर हे बालगीत काय करायचं आहे, मुलांना ऐकवायचं आहे. तर मी काय करतो, मराठी मुळाक्षरांचं हे बालगीत तुम्हाला ऐकवतो. तत्पूर्वी तुम्हाला माहीत असलं पाहिजे की आता नवीन ॲ आणि ऑ हे 2 अक्षर नवीन आलेले आहेत. हे पहा, अच्या वरती अर्धचंद्र ॲ आणि ऑ ही अक्षर काय झालेले आहेत, नवीन समाविष्ट झालेले आहेत. तर ॲने सुरू होणारे शब्द कुठले असू शकतात, तर ॲपल, अँट या पद्धतीनं. आणि ऑन सुरू होणारे शब्द कोणते असू शकतील, ऑक्सिजन, ऑक्सफर्ड या पद्धतीनं. ही 2 नवीन अक्षरं मात्र त्या व्हिडिओमध्ये नाही आहेत, ती आपण एक्स्ट्रा मी इथे तुम्हाला सांगितले आहेत. तर या 2 अक्षरांचा देखील नवीन समाविष्ट झाल्याने ही 12 खडीची 14 खडी झालेली आहे. तर हे मराठी मुळाक्षर हे बालगीत आपण पाहूया. ननसाचा अकबराचा अजगराचा आईचा आजीचा आजोबाचा इमारतीचा इजारचा इलाक्याचा ईडलिंबूचा ईदचा ईशचा उखळाचा उसळचा उंबराचा ऊसाचा उन्हाचा उराचा एडक्याचा एकीचा एकट्याचा ऐरणाचा ऐटीचा ऐरावताचा ओठाचा ओढ्याचा ओढणीचा औषधाचा अवजाराचा औतचा अंबारीचा अंधाराचा अंगणाचा स्वतःचा ओम गणेशाय नमःचा कमळाचा कपाचा करवताचा खनाचा कडूचा कव्याचा गवताचा गगनाचा गणपतीचा घराचा घड्याळाचा घमेल्याचा चमच्याचा चरक्याचा चटणीचा छत्रीचा छबीचा छताचा जहाजाचा जपानचा जमिनीचा झबलेचा झरझरचा झरोक्याचा टपालाचा टरबुजचा टपटपचा ठशाचा ठगचा ठकीचा डमरूचा डब्याचा
ढोलक्याचा अन डमडमचा ढ ढ ढगाचा ढकलचा अन ढवळ्याचा न न बाणाचा बटनाचा अन जळणाचा त त तलवारीचा तराजूचा अन तबल्याचा थ थ थव्याचा थडगेचा अन थराचा द द दगडाचा दरडचा अन दक्षिणचा ध ध धनगरचा धनुष्यचा अन धबधब्याचा न न नळाचा नथचा अन नदीचा प प पपईचा परकरचा अन पतंगाचा फ फ फणसाचा फणीचा अन फडक्याचा ब ब बदकाचा बरणीचा अन बगड्याचा भ भ भजनाचा भटजीचा अन भगवंताचा म म मक्याचा मगरचा अन मशालचा य य यज्ञाचा ययातीचा अन यमाचा र र रवीचा रथाचा अन रमणचा ल ल लसूनचा लहानचा अन लगामचा व व वडाचा वजनचा अन वचनचा श श शहराचा शरदचा अन शहामृगचा श श षटकोनचा विषमचा अन मेषचा स स समयीचा सशाचा अन सकाळचा ह ह हरणाचा हळदीचा अन हतीचा ळ बाळाचा टाळाचा अन नारळाचा क्ष क्ष क्षत्रियचा क्षमाचा अन क्षणाचा ज्ञ ज्ञ ज्ञानाचा ज्ञानदेवचा अन ज्ञानदीपचा. त्यापुढे पाहू आणि गप्पा गोष्टी करू. काय करायचं आहे आपण? गणिताचे आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे. शाळेत शिकताना व्यवहारात गणित समोर येतच असते. याची पूर्वतयारी आपण मुलांकडून याच वयात करून घेतल्यास पुढील आयुष्यात गणित मुलांसाठी कठीण राहत नाही. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर आपल्याला काय पाहायचं आहे? तर चित्रे क्रमाने लावणे. तर चित्रांचा क्रम लहानापासून मोठ्यापर्यंत कसा असावा याची माहिती आता आपण सविस्तर पाहूया. आता ही जी चित्र आहेत ती क्रमानं ही आता बदक आहे पहा. हे सर्वात लहान आहे. त्याच्या पेक्षा मोठं इथे आहे, त्याच्यापेक्षा मोठे इथे आहे आणि त्याच्यापेक्षा मोठे इथे आहे. म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत हा क्रम इथं लागलेला आहे. इथे पतंग दिलेला आहे पहा. हे सर्वात लहान आहे पतंग, त्याच्यापेक्षा मोठा हा आहे, त्याच्यापेक्षा मोठा हा आहे आणि त्याच्यापेक्षा मोठा आहे. म्हणजे आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. त्यानंतर इथे पहा, या तिसऱ्या चित्रामध्ये पहा, सुरुवातीला 2 इथं फक्त पाने दिसत आहेत पहा आणि दुसऱ्या चित्रामध्ये त्याला 1 फूल लागलेलं आहे. तिसऱ्या चित्रामध्ये इथं 2 फुले लागलेली आहेत आणि चौथ्या चित्रामध्ये 3 फुले. म्हणजे हा क्रम झाला. म्हणजे सुरुवातीची कोणती वस्तू येणार आहे, त्यानंतर कोणते येणार आहे, त्यानंतर कोणती आहे, त्यानंतर कोणती, याप्रमाणे आपण क्रम लावायचा. हे चौथं चित्र पहा. इथं आजी आजोबा आहेत. तर सुरुवातीला ही दोघे येणार, त्यानंतर आजी आजोबा, ही छोटी 2 त्यांची मुलं आलेली आहेत पहा. त्यांचे नातू आणि नात हे आलेले आहे पहा. त्या तिसऱ्या चित्रामध्ये नातू नातमध्ये त्यांचा मुलगा ॲड झालेला आहे. चौथ्या चित्रामध्ये बघा त्यांची सून पण ॲड झालेली आहे. म्हणजे ही सगळी फॅमिली इथं आलेली आहे.
म्हणजे ह्या क्रमानुसार हे चित्र वाढत गेलेले आहेत पहा. तर या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, क्रम लावायचा आहे. तर क्रमाने लावणे ही ऍक्टिव्हिटी आपण आता प्रत्यक्ष पाहायची आहे. तर ह्या चित्रामध्ये पहा, तर आपण ही चित्र आता क्रमाने लावायचे. आता हे बदकाचं पहा, बदक आपण क्रमाने लावूया. तर सर्वात लहान चित्र हे तिसरं दिसत आहे पहा. तर ते आपल्याला कुठं घ्यायला पाहिजे, पहिल्या क्रमांकाला घ्यायला पाहिजे. समजा मी हे पुढे नेलं आणि हे पहिल्या क्रमांकाला आणलं, तर आता क्रम दिसतो का, बरोबर नाही. हे छोटं पहिलं चित्र आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं चित्र इथे दिसतंय पहा. तर हे सर्वात मोठं चित्र मी शेवटी नेतो आणि हे चित्र त्या ठिकाणी आणतो. आता पहा क्रम कसा दिसतो, हे सर्वात शेवटी येणार आणि हे 3 नंबरला. तर आता हा क्रम व्यवस्थित झालेला दिसून येतो पहा. लहान त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं, हा झाला क्रम. आता या दुसऱ्या चित्रामध्ये आपण क्रम लावायचे. सर्वात मोठं चित्र येत आहे बा, ते शेवटी नेतो. सर्वात लहान चित्र सुरुवातीला घ्या आणि त्यानंतर मग मधले चित्र आपण व्यवस्थित क्रमाने लावायचे. आता हे बरोबर आहे पहा. 2 नंबरला हेच येणार, 3 नंबरला त्याच्यापेक्षा मोठं आणि 4 नंबरला सर्वात मोठं. आता हे तिसऱ्या चित्रामध्ये पहा, सुरुवातीला ही 2 पानं येणार. ते चित्र पहिल्या नंबरला आपल्याला घ्यावं लागेल. तर या पद्धतीनं पहिल्या नंबरला येणार ते. नंतर हे 2 नंबरचं हे चित्र, 1 फुलाचं. नंतर 2 फुलाचं चित्र इथे पाहिजे, हे पुढे पाहिजे. तर ते आपल्याला काय करायचे, हलवायचे आहे. ते पहा या पद्धतीनं सुरुवातीला 2 पाने, त्यानंतर 1 फूल, नंतर 2 फूल, नंतर 3 फूल, म्हणजे हा क्रम झाला. तर अशा पद्धतीनं आपण काय करायचं, याच्यामध्ये क्रम लावायचा आहे. तर ही ऍक्टिव्हिटी मुलांच्याकडून तुम्ही करून घ्यायचे. विविध असे आकार देऊन किंवा वस्तू देऊन आपण त्यांचा क्रम लावून घ्यायचा आहे. यापुढे पहा, मिळून काही करू. तर याच्यामध्ये जुने कागद घेऊन आपली आवडती वस्तू बनवूया. म्हणजे आपल्याला काय करायचे आहेत, कागदाच्या वस्तू बनवायच्या आहेत. तर आता कागदाच्या आपण विविध वस्तू आपण आता पाहणार आहोत. कागदापासून विमान कसं तयार करायचं, होडी कशी बनवायची, अशा अनेक वस्तू आता आपण बनवणार आहोत. तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कागदापासून आपण विमान कसं तयार करायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर आपल्याला साहित्य काय लागणार आहे, साहित्य हा फक्त एक कागद लागणार आहे आणि यापासून आपल्याला विमान तयार करायचं आहे. तर ते कसं करायचं ते आता प्रत्यक्ष आपण कृतीतून पाहूया. तर हे पहा, हा मी A4 साईजचा कागद घेतला आणि हा कागद घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, तर हे पहा वरची ही 2 टोके आहेत. ही 2 टोके काय करायचे आहेत, याप्रमाणे दुमडायचे आहे. कृती सविस्तर पहा व्यवस्थित. हे पहा, वरची ही 2 टोके एकमेकांना इथं जुळवायचे आहेत आणि अशी दुमडून घ्यायचे आहेत. तर ही झाली पहिली कृती. त्यानंतर काय करायचंय, इथे एक टोक आलेला आपल्याला दिसून येते पहा. तर हे टोक आपण काय करायचंय, या इथे जिथं हा कागदाचा शेवटचा भाग इथं संपतो, इथे हे टोक आणून काय करायचंय, इथं बरोबर इथं टोक लावायचं आहे आणि इथं आपल्याला घडी द्यायची आहे. हे पहा, याप्रमाणे आपण काय करायचंय, पहिली कृती आपली काय होती, ही होती. त्यानंतर मी काय केलं, हे जे वरचं टोक आहे ते मी काय केलं, असं मागे आणून इथे त्या कागदाच्या शेवटच्या मध्यभागी या टोकाला इथं काय केलं, जुळवलं आणि अशी घडी प्रेस केली. ही झाली दुसरी कृती. आता तिसरी कृती काय करायची आहे, पुन्हा आपल्याला वरील ही जी 2 टोकं दिसतात, हे पहिलं टोक आणि हे दुसरं टोक, हे दोन्ही टोकं पुन्हा एकत्र आणायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे पुन्हा ही दोन्ही टोकं काय करायचे, असे एकत्र आणायचे आहेत आणि एकमेकांना जुळवायचे आहे आणि प्रेस करा, जेणेकरून विमान व्यवस्थित शेपमध्ये तयार होईल. हे पहा, ही दोन्ही टोकं मी काय केले, व्यवस्थित इथं जुळवलेली आहेत. आपल्याला असा आकार आपल्याला झालेला दिसून येईल. चौथ्या कृतीमध्ये आपल्याला काय करायचंय, इथं हे जे टोक तयार झालेलं आहे, हे इथं हे दोन्ही टोकांना काय करायचंय, आधारासाठी इथं
या असे पॅक करायचं आहे. हे पहा याप्रमाणे वरती असं मी काय केलंय, घडी घातली. टोकाची घडी वरती प्रेस करायची. ही झाली चौथी कृती. त्यानंतर पाचव्या कृतीमध्ये काय करायचं, आपण हे असे इथून फोल्ड करायचं आहे. हे टोक इथून फोल्ड करायचं आहे आणि ही दोन्ही टोकं एकमेकांना जुळवायची आहे. हे पहा याप्रमाणे ही पाचवी कृती आपल्याला याप्रमाणे दिसेल. आणि सहाव्या कृतीमध्ये ही जी दोन्ही टोके आहेत ते आपल्याला काय करायचे, इथं ह्या रेषेला जुळवायचे आहेत, जेणेकरून ही पहिली पाकळी विमानाची तयार होईल. ही झाली पहिली पाकळी. आणि पुन्हा इकडे दुसऱ्या बाजूला तसंच हे टोक इकडे बरोबर त्या रेषेला बाजूच्या जुळवायचं आहे आणि इथं प्रेस करायचं आहे. ही झाली सहावी कृती. आणि याप्रमाणे आपलं हे पहा याप्रमाणे हे आपलं हे विमान तयार झालेलं दिसून येतं. प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण कागदापासून नाव कशी तयार करायची, म्हणजेच होडी कशी तयार करायची याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मी हा A4 साईजचा कागद घेतलेला आहे. तर आपल्याला यासाठी चौरसाकृती कागद घ्यायचा आहे. तर चौरसाकृती कागद तयार करण्यासाठी मी काय करतो, अशी एक घडी घालतो आणि घडी घातल्यानंतर इथं ही जी आपल्याला रेष तयार झालेली आहे ती पुन्हा इथं दुमडून आपल्याला हा चौरसाकृती कागद तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा मी हा चौरसाकृती कागद पहिल्यांदा तयार करून घेतो. हा कागद कट करायचा आहे. हे पहा हा मी बाजूला ठेवतो. तर हा आपला चौरसाकृती कागद तयार झालेला आहे. तर आता आपल्याला या कागदापासून नाव तयार करायचे आहे. आता ही जी रेषा आहे ती ह्या पुढच्या रेषेला काय करायचे आहे, बरोबर जुळवायचे आहे. टोकं जुळवून आपल्याला पहिली घडी घालायची. ही पहिली स्टेप आपली आहे. ही पहिली स्टेप झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हा जो भाग आहे तो इथे पुढे टेकवायचा आहे. या दुसऱ्या स्टेपमध्ये याप्रमाणे आपल्याला टेकवायचं आहे. आणि हे सगळ्या ज्या कोपरे आहेत ते हे फोल्ड करून घ्यायचे आहेत व्यवस्थित बाजू. हे पहा याप्रमाणे हे आपले आपण दोन भाग केलेले आहे. सुरुवातीपासून दाखवतो पहा. जो आपला चौरसाकृती कागद होता त्याला आपण पहिल्यांदा अशी एक घडी घातली आणि पुन्हा दुसरी घडी घातली, बरोबर ना. याप्रमाणे कागद तयार झाला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 4 कोपरे कुठं तयार झालेत बघायचे आहेत. तर हे पहा 1 2 3 4 हे 4 सुट्टे कोपरे जिथे तयार झालेत तिथं आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यातील एक जो कोपरा आहे तो इकडे दुमडायचा आहे आणि ह्या दुसऱ्या या खालच्या टोकाला इथं बरोबर जुळवायचं आहे आणि हे व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. याप्रमाणे फोल्ड करायचं आहे. आणि ही जी बाकीची राहिलेली तिन्ही टोकं आहेत ती दुसऱ्या बाजूला फोल्ड करायचे आहेत आणि बरोबर ह्या टोकाला जुळवायचे आहेत आणि इथून मधून बरोबर प्रेस करायचं आहे. म्हणजे हे पहा याप्रमाणे हा त्रिकोण झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर काय करायचं आहे, मधून हे ओपन करायचं आहे. ओपन करायचं आहे आणि अशी घडी घालायची आहे आणि हे टोकं दोन्ही टोकांना जुळवायचे आहेत आणि हे बरोबर व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस करून घेतल्यानंतर हे पहा याप्रमाणे इथं वरतीची आता जी 2 टोकं तयार झालेली आहेत ती 2 टोकं बाजूला अशी सरकवायची आहेत आणि सरकून झाल्यानंतर बरोबर इथं बाजूला सरकवल्यानंतर इथं मधोमध प्रेस करायचं आहे. तर हे पहा मी मधोमध इथं प्रेस करून घेतो. हे पहा मधोमध मी प्रेस करून घेतो. याप्रमाणे ही आपली नाव कागदी नाव तयार झालेली आहे. हे पहा सुंदररित्या कागदी नाव आपली ही तयार झालेली आपल्याला दिसून येते. हे पहा तर ही झाली कागदी नाव. तर आपल्याला नांगर नाव कशी करता येईल तर हे मी बाजूला ठेवतो. तर आपल्याला नांगर नाव देखील याप्रमाणेच शिकायचे आहे. तर हे पहा
मी पुन्हा एकदा चौरसाकृती कागद घेतलेला आहे. हे नाव थोडीशी बाजूला ठेवतो. ठीक आहे. तर आपल्याला पुन्हा चौरसाकृती कागद घ्यायचं आहे. पुन्हा आहे तशीच कृती करायची आहे. पहिल्यांदा पहिली घडी घालायची आहे आडवी. ही झाल्यानंतर पुन्हा दुसरी घडी घालायची आहे. याप्रमाणे हे पहा, दुसरी घडी घालायची. छोटा चौरस हा तयार झाला. आणि यानंतर आपल्याला काय करायचंय, ह्याच्या अगोदर आपण काय केलं होतं, हे ज्या 4 पाकळ्या तयार होतात, ज्या टोकाला 4 पाकळ्या तयार होतात त्याच्यातील एक पाकळी पहिल्यांदा आपण दुमडायची आहे. साधी नाव तयार करत असताना या तिन्ही पाकळ्या आपण दुसऱ्या बाजूला फोल्ड केल्या होत्या. पण इथं असं तर करायचं नाही. आपल्याला एक पाकळी इकडे एका बाजूला फोल्ड करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला दुसरी पाकळी फोल्ड करायची आहे. एकच दुसरी एक पाकळी फोल्ड करायची आहे. हे फोल्ड केल्यानंतर प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर राहिलेल्या मधल्या ज्या 2 पाकळ्या आहेत त्या कोणत्याही एका बाजूला आतमध्ये काय करायचं, प्रेस करायचं. प्रेस करण्यापूर्वी काय करा, हे जरा फोल्ड करून घ्या, प्रेस करून घ्या आणि नंतर काय करा, ह्या उघडा आणि ह्या 2 मधल्या ज्या पाकळ्या आहेत त्या एका बाजूला काय करा, ह्याच्या आतमध्ये प्रेस करा. म्हणजे हे काय होईल, व्यवस्थित त्याच्यामध्ये बसून जाईल. हे पहा, आपला चौरस व्यवस्थित जर झाला तर प्रेस व्हायला काय अडचण येत नाही. हे पहा, याप्रमाणे हे प्रेस करायचं आहे. आणि या बाजूनं ओपन करा किंवा या बाजूनं ओपन करा. या बाजूनं ओपन समजा मी केलं तर हे पहा, ओपन करून असे प्रेस पुन्हा अशी घडी घालायची आहे. ही 2 टोकं जुळवायची आहेत. हे प्रेस करायचं आहे आणि जुळवल्यानंतर ही वरची जी 2 टोकं तयार होतात, ही 2 टोकं काय करायचं, आता इथं थोडंसं दुमटलेलं आहे पहा. तर वरची जी 2 टोकं आहेत ते काय करायचे, पुन्हा ओपन करायचे आहेत. आपल्याला इथं खाली हे पहा नांगर तयार झालेली दिसून येते. म्हणजे ही काय झाली आहे, नांगर नाव म्हणजे नांगर होडी तयार झालेली आपल्याला दिसून येते. याप्रमाणे आपल्याला नांगर होडी तयार करता येईल. म्हणजेच प्रस्तुत आपण या व्हिडिओमध्ये नाव कशी तयार करायची आणि नांगर नाव कशी तयार करायची, म्हणजेच होडी कशी तयार करायची आणि नांगर होडी कशी तयार करायची याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. यापुढे पहा, घरी जाऊन मुलांसोबत कृती करूया. आपण काय करायचं, मुलांना अक्षर आणि चित्रे दाखवायचे आहेत आणि अक्षर आणि चित्र यांचा संबंध जुळवून चित्रावरून अक्षर मुलांना ओळखून द्यायचं. आता हे पहा, हे चित्र कशाचं आहे, तर हे चित्र खुर्चीचं आहे, बरोबर. तर खुर्ची या चित्रामध्ये, खुर्ची या आपण शब्द बोलत असताना सुरुवातीला कुठलं अक्षर येतं, ख, म्हणून हे याच्याशी जोडी लावायची आहे. आता हा आहे मोबाईल. मोबाईलचा उच्चार होत असताना म न सुरू होतं. मग हे म हे अक्षर आहे, हे मुलांना समजून द्यायचं आहे. हा आहे चमचा. चमच्याची सुरुवात ही च या अक्षराने होते म्हणून हे च. आणि हे आहे घड्याळ. घड्याळाची सुरुवात घ या अक्षराने होते म्हणून हे घ. अशी जोडी लावायची आहे. चित्रांनी शब्द, चित्रांनी अक्षर यांचा संबंध मुलांना ज्यावेळी समजेल त्यावेळी तो मुलगा ते अक्षर पटकन लक्षात ठेवेल. तर या संबंधीची कृती आपण आता पाहणार आहोत. तर इथे पहा, इथं अक्षर काही दिलेले आहेत आणि इथे चित्र आहेत पहा. तर हे सुरुवातीचं चित्र कशाचं आहे, तर गाजर आहे, बरोबर. गाजर ग, सुरुवातीचं अक्षर काय आहे, ग. मग ग कुठं आहे, तर ग इथे आहे. तर याची जोडी इथं आपण आता लावायची आहे. गच्या पुढे गाजर. आता हे चित्र कशाचं आहे, ऊसाचं आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये ऊसामध्ये पहिलं अक्षर काय आलेलं, ऊ. ह्याची जोडी इथे खाली ऊला लावायची आहे. आणि हे काय आहे चित्र, खार. खार मध्ये पहिलं अक्षर काय आलेलं आहे, ख, म्हणून हे ख. या पद्धतीनं खच्या समोर खार, गच्या समोर गाजर, ऊच्या समोर ऊस. ही नंतर चित्रे आपण काय करू शकतो, या पद्धतीनं पुढे आणून या पद्धतीनं आपण यांच्या जोड्या लावू शकतो समोरासमोर. तर आणखी एक आपण उदाहरण पाहू. आता ही काय आहे, चिमणी. चिमणी च या पद्धतीनं. हे आहे मासा. मासाचं म. आणखी आहे पोपट. पोपटचं प. या पद्धतीनं आपण जोड्या लावून मग ही चित्र बाजूला आपण सरकवू शकतो या पद्धतीनं. तर म मासा, च चिमणी आणि प पोपट. या पद्धतीनं आपण जोड्या लावायच्या आहेत. तर या पद्धतीनं आपण चित्रे
आणि अक्षर यांचा संबंध जुळवून आपण काय करायचं आहे, अक्षर कार्ड व चित्र यांचा संबंध जुळवून आपण मुलांना त्या अक्षरांचं ज्ञान द्यायचं आहे. ते अक्षर मुलगा किंवा मुलगी पटकन नंतर ओळखू शकेल. तर ही माहिती झाली आयडिया कार्ड क्रमांक 5. तर अशाच पद्धतीनं कृतीपत्रिका कोणती आहे पाहूया. तर इथं काय दिलेलं आहे पहा, बिंदू रेषेवरून गिरवा व पानांच्या जोड्या लावा. तर इथं काही पाने दिलेली आहेत पहा. तर ते पान कोणतं आहे त्या बिंदू रेषेवरून आपण पुढं जायचं आहे. तर हे मी चित्र काय करतो, आडवे करतो म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर सुरुवातीचं हे पान आहे ते कुठं दिसतं, तर आपण शोधूया, त्या क्रमानं आपण पुढं जाऊया. तर ह्या बिंदू जोडून आपण पुढं जायचं आहे. तर ते आपल्याला नंतर लगेच सापडणार आहे. तर या पद्धतीनं आपण ज्यावेळी पुढे जातो तर त्यासारखंच पान इथं छोटं इथं असलेलं आपल्याला दिसून येतं. आता दुसरं पान शोधूया. ते बिंदू जोडत आपण पुढं जायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी संगणकावर करत असल्याने थोडंसं बिंदू पुढे मागे होत आहेत. हे पहा, इथे या पाना समोर आलेलं आहे. आता हे तिसरं पान कुठं आहे पाहूया. आता हे तिसरं पान इथं सरळ रेषाच आहे त्यामुळे इथे आहे. आणि हे चौथं पान पहा, या पद्धतीनं इथून क्रॉस हे इथे टेकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण काय करायचं, हे बिंदू जोडून घ्यायचं आहे. तर प्रस्तुत या 13व्या भागामध्ये आपण आयडिया कार्ड क्रमांक 5 व कृतीपत्रिका क्रमांक 5 या दोन्हींची माहिती पाहिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. नक्कीच लाईक करायला विसरू नका. आणखी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला मुलांनो चला.